आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोललो, प्रगतीच्या मुद्द्यावर बोललो, आम्ही केलेली कामावर आम्ही बोललो. आम्ही सांगितलं आम्ही कामं केलेली आहेत. गेले 30 वर्ष या जिल्ह्यात मी कामं करतोय आणि लोकांना विश्वास आहे कामं करतील तर नारायण राणेच करू शकतील, निलेश राणेच करू शकेल हा जनतेला विश्वास आहे आणि नितेश राणे पण तशाच स्वरूपाची कामं करतोय. राणेसाहेब, सिंधुदुर्गामध्ये अशी एक निवडणूक होत नाही जी राणे साहेबांभोवती फिरत नाही. याही प्रत्येक निवडणूक आल्या की ते नारायण राणे हे सेंटर पॉईंट असतात. यावेळी विरोधकांनी एकत्र येऊन अनेक प्रकारचा प्रचार केला. काय सांगाल त्या सगळ्यांना? काय सांगाल, याला कारण एकच आहे, मीडिया आहे. मीडियामुळे सगळ्यांचं टार्गेट, सगळ्यांना वाटतं आपल्याला प्रसिद्धी मिळावी म्हणून नारायण राणेच्या गोल फिरलं का प्रसिद्धी मिळते आणि म्हणूनच टार्गेट मी असतो. पण प्रत्येक वेळेला टार्गेट जरी मला केलं तर त्यातून सही सलामत मी बाहेर पडतो, हा इतिहास आहे. 2014 मध्ये मोदींची हवा होती, पण कोकणात आता 2019ला कोणाची हवा? नारायण राणेची. राणेसाहेब, पण संपूर्ण प्रचार शांततेत पार पडला तरी काल रात्री एक घटना घडलेली आहे. काही गुंड प्रवृत्तीच्या माणसांना जिल्ह्याबाहेर केलेलं आहे पोलिसांनी आणि ते शिवसेनेचे पदाधिकारी. थेट नाव घेतो निलेश पराडकर, जो छोटा राजन गँगशी संबंधित आहे असाही एक चर्चेचा सूर आहे. काय म्हणजे शेवटच्या क्षणी ही सगळी घडामोड घडते? या जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर आहेत. प्रत्येक वेळी दहशतवाद दहशतवाद, आता तेच गुंड घेऊन फिरतायत. मला वाटतं प्रहारमध्ये फोटोज आहेत, ते भाषण करतायत आणि बाजूला पराडकर बसलेत. याचा अर्थ काय की गुंड घेऊन फिरायची वेळ शिवसेनेला आली. बाहेरून माणसं मिटिंगला आणा, 150 गाड्या आणायच्या आणि उद्धव ठाकरेची सभा इथे करायची. याचा अर्थ त्यांचं आता या कोकणात काय राहिलं नाहीये, अस्तित्व नाहीये. हे आव आणायचं काम करतायत. हे चित्र आज आहे.